गावचा कारभारी कोण याचं चित्र आहे हे आज दुपारपर्यंत स्पष्ट होणार आहे, कारण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जी ग्रामपंचायत निवडणूक झाली होती त्याची निकालाची प्रक्रिया जी आहे ही सुरू झालेली आहे. मतमोजणीला सुरुवात आज सकाळपासून या ठिकाणी सुरू होणार आहे आणि गावचा कारभाराचं जे चित्र आहे हे आज दुपारपर्यंत स्पष्ट होणार आहे. आपण पाहू शकता या दृश्यांमधून चिपळूणमध्ये दृश्य आहेत. जिल्ह्यामध्ये 163 ग्रामपंचायतीसाठी 63% मतदान हे झालेलं होतं. जिल्ह्यात 163 ग्रामपंचायतींच्या सार्वत्रिक निवडणुका ह्या रविवारी झालेल्या आहेत आणि 507 मतदान केंद्रांवरती मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली आहे. जिल्ह्यामध्ये सरासरी 62% मतदान हे झालेलं आहे. 2,15,399 मतदारांपैकी 1,35,328 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला होता. खरं तर ग्रामपंचायतीची निवडणूक आहे स्थानिक स्वराज्य संस्थांचं निवडणूक असते, मात्र तरी देखील पक्ष आपापल्या पक्षाचा सरपंच असल्याचा दावा वारंवार करत असतं. यामुळे रत्नागिरीमधल्या या निवडणुकीकडे प्रचंड मोठ्या प्रमाणात राज्याचं लक्ष लागून राहिलंय, कारण गुहागरमध्ये भास्करराव जाधव यांच्या मतदारसंघामध्ये शिंदे गट आणि उद्धव ठाकरे शिवसेना यांच्यामध्ये काटेकी टक्कर पाहायला मिळते. या ठिकाणच्या निवडणुकीकडे राज्याचं लक्ष लागून राहिलंय. रामदास कदम यांचे चिरंजीव आमदार आहेत दापोलीमध्ये, यामुळे दापोली मतदारसंघामध्ये शिंदे गट विरुद्ध उद्धव ठाकरे शिवसेना अशा स्वरूपाचं निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. यामुळे येणाऱ्या निकालामध्ये या ठिकाणी कोणत्या पक्षाचं किती मतदान वाढलंय हे स्पष्ट होणार आहे. अजूनही मतदान प्रक्रियेला सुरुवात झालेली नाहीये, मात्र या मतदानावरती संपूर्ण पुढच्या येणाऱ्या विधानसभेच्या उमेदवाराची आकडेवारी निश्चितपणानं गणितानं बांधली जाते. यामुळेच ग्रामपंचायतीच्या निवडणुकाकडं सगळ्यांचंच लक्ष लागून राहतं. यातही शिवसेना आणि शिंदेगड यांच्यामधला अंतर्गत वाद, यांच्यामधले रस्सीखेच आणि एकमेकांचे कार्यकर्ते आपापल्या पक्षामध्ये खेचण्याची रस्सीखेच, यामुळे ग्रामपंचायतीच्या निवडणुकीच्या निकालाच्या रणधुमाळीकडं संपूर्ण राज्यात लक्ष लागून राहिलंय. व्हिडिओ जर्नलिस्ट सुरेश पवारसह पुष्टकांत साळगावकर, टीव्ही 9 मराठी, चिपळूण, रत्नागिरी. हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.